Hello student, today we are learning here in the science 1 metallurgy. In this chapter we are learn the basic principle of the metallurgy. After ores are taken out from the mines, the gangue is usually separated from the ores at the site itself by the various methods. So first, the pure metal is obtained from the ore by the following stages, that is concentration of the ores. Concentrations, the process of separating gangue from ore is called as a concentration of the ore. In this process, the concentration of compound of the desired metal is increased. Various ways are used for this purpose. जी गँग्यू बाजूला काढण्याची, गँग्यू म्हणजे काय की त्या इम्प्युरिटीज बाजूला करण्याची जी पद्धत आहे तिला कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ओर्स असं म्हणतात. आता ही पद्धत जी आहे ही डिपेंड्स ऑन द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ द मेटल प्रेझेंट इन द ओर्स अँड द गँग्यू. आता त्या मेटल्सच्या फिजिकल प्रॉपर्टीवर ते अवलंबून असतं की कशी पद्धत वापरायची. इट ऑल्सो डिपेंड अपॉन द रिॲक्टिव्हिटी ऑफ द मेटल अँड द फॅसिलिटीज अवेलेबल फॉर द प्युरिफिकेशन. त्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत आणि ती त्याची रिॲक्टिव्हिटी काय आहे या गोष्टी पाहिल्या जातात. दॅट इज वेअर व्हेरियस फॅक्टर्स कुड बी रिस्पॉन्सिबल फॉर द एन्व्हायरमेंटल पोल्युशन आर ऑल्सो कन्सिडर. त्याच्याने पोल्युशन होणार नाही याचा सुद्धा विचार आपण करत असतो. सम जनरल मेथड्स फॉर कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ओर आर ॲज फॉलो. सेपरेशन बेस्ड ऑन द ग्रॅव्हिटेशन. पहिली मेथड जी आहे याच्यातली की ग्रॅव्हिटेशनचा वापर करून आपण करू शकतो, म्हणजे गुरुत्वाकर्षणाचे म्हणजे जड गोष्टी ज्या असतील, जड पदार्थ तो तळाशी जाऊन बसतो, सरकतो, तो ग्रॅव्हिटेशनकडे अट्रॅक्ट होत असतो. The heavy particles of the ore can be easily separated from the light particle of the gangue by the gravitational method. ही साधी आणि सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये काय होतं की जे जड वस्तू आहे त्या ऑटोमॅटिकली इथून आता बघा पावडर्ड ओर टाकला जात असतो आणि त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर त्या इथे विशिष्ट प्रकारच्या पाट्या लावलेल्या, स्लिट्स, पट्ट्या लावलेल्या जाळीसारखं. मग त्याच्यात काय केलं जातं असतं, तो तिरकस पद्धतीने त्याला जे जड असेल की जो कॉन्सन्ट्रेटेड ओर्स असेल आणि गँग्यू असेल तो वेगळा सेपरेट केला जात असतो या माध्यमात. इथे जो असेल तो जड गँग्यू खाली पडतो आणि जो आपल्याला ओर्स पाहिजे आहे तर तो या दिशेने जात असतो. तर ही सोपी आणि साधी मेथड आपण याच्यामध्ये वापरतो. तर याचं नाव आहे व्हील फ्लाय टेबल मेथड. आता ह्या मेथडमध्ये काय असतं, the method is made up of the flexing narrow and the thin wooden rifles on the inclined surface. ते तिरकस पद्धतीने बसवलेले असतात. हे चित्र तिरकस नाहीये तर ते हे तिरकस पद्धतीने बसवलेले असतात इन्क्लाइन स्वरूपामध्ये. द टेबल इज केप्ट व्हायब्रेटिंग. हा व्हायब्रेट होत असतो, कंटिन्युअस व्हायब्रेट होत असतो आणि व्हायब्रेट झाल्यामुळे ते जे दाणे आणि खडे आणि जे बारीक बारीक त्याचे कण असतील लोखंडाचे किंवा कोणत्याही पदार्थाचे, मेटलची, ते या दिशेला जातात आणि जी इतर माती वगैरे काही कण असतील, जड इम्प्युरिटीज असतील, ती या बाजूला येते. द पावडर्ड ओर ऑब्टेन फ्रॉम द लंप ऑफ द ओर युझिंग द बॉल मिल इज पोर्ड ऑन द टेबल. द स्टीम ऑफ वॉटर इज ऑल्सो रिलीज from the upper side. As a result, the lighter gangue particles are carried away along with the flowing of the water. आता हा जो पाण्याचा फ्लो आहे या फ्लो बरोबर इथे वाहून पडतात. हा पाण्याचा फ्लो कंटिन्युअस आहे. जे ओर्स आहेत तो बाजूला आपोआप होत असतो. ॲज अ रिझल्ट द लायटर गँगी पार्टिकल्स कॅरीड अवे अलॉंग विथ द फ्लोईंग वॉटर while the heavier particle in which the proportion of the minerals is more and the proportion of gangue is less. आता इथे पूर्णपणे स्वच्छ झाले असं नाही, तर काही प्रमाणात याच्यात पण आहेत इम्प्युरिटीज. या ठिकाणी पण काही मिनरल्स येऊन गेले तर ते पण आपल्याला विचारात घ्यायला लागतील. आर द ब्लॉक्ड बाय द वुडन रायफल्स अँड गेट कलेक्टेड द स्लिट बिटवीन ते.
हा जो स्लिट आहे म्हणजे गॅप आहे, त्या गॅपच्या मध्ये आपल्याला ते मिळतं. त्याची याच्यात पण काही साचून अडून राहिलेलं असतं. तर अशी ही विल प्ले टेबल मेथड आहे. याच्यावर टिपली हा तुम्हाला परीक्षेला विचारली जात असते. नक्की याची माहिती घेऊन घ्या. नेक्स्ट आहे सेकंड मेथड सेपरेशन बेस्ड ऑन द ग्रॅव्हिटेशन मध्ये हायड्रॉलिक सेपरेशन मेथड. ही हायड्रॉलिक पद्धतीने बाजूला केली जात असते. इथून वॉटर सोडलं जात असतं. कॉन्सन्ट्रेशन ओर्स आणि पावडर ओर या ठिकाणी ओतलं जात असतं. ते ओतल्यानंतर त्याच्यातला गँग्यू जो असेल तो या दिशेने बाहेर पडतो. ओर सस्पेन्शन जे आहे ते इथे साचून राहत असतं आणि त्याच्यात पाण्याने मिक्स करून ते स्टर केलं जात असतं. आणि जो काही गाळ बसेल ग्रॅव्हिटेशनचा, हा ब्राऊन रंगाचा जो दिसतोय, हे तुमचं कॉन्सन्ट्रेटेड ओर आहे. तर अशा पद्धतीने ही क्रिया ही चालत असते. द हायड्रॉलिक सेपरेशन मेथड इज बेस्ड ऑन द वर्किंग ऑफ अ मिल. एखाद्या गिरणीप्रमाणे हे काम करत असतं. चक्की आपण जसं म्हणतो, पिठाची गिरणी चक्की. देयर इज अ टेपरिंग व्हेसल सिमिलर टू दॅट ऑफ द ग्राइंडिंग मिल. त्यासारखंच इथे एक ते भांडं वापरतात. इट ओपन्स अ टँक लाईक अ कंटेनर दॅट इज टेपरिंग ऑन द लोअर साइड. द टँक हॅज अन आउटलेट फॉर वॉटर. त्याला आउटलेट दिलेला आहे. इकडून आउटलेट आहे. अपर साइड अ वॉटर इनलेट इन द लोअर साइड. Finally, the ground ore is released in the tank. A forceful jet of the water is introduced in the tank. जेट म्हणजे काय? अत्यंत मोठा वेगाने पाणी टाकणारा जेट स्प्रे असतो. जेट ऑफ द वॉटर इज इंट्रोड्यूस इन द टँक. त्याच्या तोंडाला वॉल बसून तो स्प्रेने टाकलं जात असतं. द गँग्यू पार्टिकल आर लाइटर अँड देअरफॉर दे फ्लो आउट अलॉंग द वॉटर जेट फ्रॉम द आउटलेट ऑफ द अपर साइड. आता इथून स्प्रेने वेगाने पाठवल्यामुळे जे लाईट स्वरूपातले जे गँग्यू आहे ते सहज इथून वरती येतात आणि ते बाहेर पडतात. ॲट द सेम टाइम द हेवी पार्टिकल्स ऑफ द ओर आर कलेक्टेड ॲट द बॉटम फ्रॉम द लोअर साइड ऑफ द टँक. इन द शॉर्ट, दिस मेथड इज बेस्ड ऑन द लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, wherein particles of the same size are separated by their weight with the help of the water. बाकीचं जे आहे ते पाण्याने पण स्वच्छ होत असतं. तर ही माहिती, आकृती, दोन्ही मेथड ज्या आहेत ह्या सेपरेशनमध्ये ग्रॅव्हिटेशनच्या पद्धतीचा वापर करून केल्या जात असतात. आता आपण ह्या सेपरेशन मेथड पाहिल्या. याच्यातल्या कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ओर चालू आहेत आपल्या. त्यानंतर आपण आता मॅग्नेटिक सेपरेशन म्हणजे काय ते आपण बघूया. सेकंड पद्धत. द बी पार्ट, द सेपरेशन मेथड. त्यामध्ये चुंबकत्वाचा वापर करून ती बाजूला केली जात असतं. हे बघा, इथे एक कन्व्हेयर बेल्ट आहे. 2 रॉड्सना तो गोल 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 फिरतोय. इथे नॉन मॅग्नेटिक रोलर हे बसवलेले आहेत आणि त्यांच्यावरचा जो पट्टा जो आहे तो या पद्धतीने बाजूला हा टाकला जात असतो. जे मॅग्नेटिक बेल्टला, कॉन्व्हेयर बेल्टला मॅग्नेटिक रोलर जो आहे त्याला अट्रॅक्ट होतात आणि त्याच्याने आपोआप सेपरेशन होतं. नॉन मॅग्नेटिक मटेरियल हे या बाजूला पडतं. त्याचे दोघांचे कलेक्टर सेपरेट असतात. अशी सोपी आणि साधी मेथड आहे. तर पावडर ओर स्वरूपातला हे म्हणजे आता हे काही धातूंसाठी अशी पद्धत वापरली जात असते. This method requires a electromagnetic machine. The main part of this machine are the 2 types of the iron rollers and the conveyor belt moving continuously around them. One of the roller is magnetic while the other is electromagnetic. एक नॉन मॅग्नेटिक असतो आणि एक दुसरा मॅग्नेटिक स्वरूपातला असतो. अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन हे ॲटोमॅटिकलीच होत असतं, कारण या बेल्ट्समध्येच तशी बसवलेले असतात. द कन्व्हेयर बेल्ट मुव्हिंग अराउंड द रोलर इज अ नॉन मॅग्नेटिक मेड अप ऑफ द लेदर ऑर द ब्रास. द पावडर ओर इज poured on the conveyor belt near the magnetic roller. The 2 collector vessels are placed below the magnetic roller. The particles of the non-magnetic part in the ore are not attracted toward the magnetic roller. Therefore, they are carried further along the belt and fall in the
collector vessels is away from the magnetic roller. At the same time, the particle of the magnetic ingredient of the ore stick to the magnetic roller and therefore fall in the collector vessels near the magnetic roller. This way, the magnetic and non-magnetic ingredient in the ore can be separated depending on the magnetic nature. जे आता याकडे अट्रॅक्ट होऊ शकतात त्यांनाच हे ओर हे वापरू शकतो. Cassiterite is a tin ore. It contains mainly non-magnetic ingredient stannic oxide SnO2 and the magnetic ingredient ferrous tungstate FeWO4. These are the separated by this electromagnetic method. काही मॅग्नेटिक इन्ग्रेडियंट असतात ते या पद्धतीने बाजूला करण्याची एक मेथड वापरली जात असते. तुम्ही याची माहिती आकृती तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. नेक्स्ट मेथड जी आहे ती फ्रोथ फ्लोटेशन मेथड. The froth flotation method is based on the two opposite properties, hydrophilic and hydrophobic. The particle of the particle. या ज्या दोन गोष्टी आहेत या हायड्रोफिलिक आणि हायड्रोफोबिक याचा वापर करून हे सेपरेट केले जात असतात. मेटल सल्फाइड्स ड्यू टू देअर हायड्रोफोबिक प्रॉपर्टी get weighted mainly with the oil, while due to the hydrophilic property the gangue particle get weighted with the water. जे पाण्याबरोबर रिॲक्ट होणारे आणि पाण्याबरोबर न रिॲक्ट होणारे या दोन तत्वांवर आधारित असणारी ही पद्धत आहे ना. तर त्यांचा वापर इथे केला जात असतो. हायड्रोफिलिक प्रॉपर्टी म्हणजे जे पाण्याशी त्याने विद्राव्य होऊ शकतात, काही त्याच्यात मिक्स होत नाही. बाय युजिंग दिस प्रॉपर्टीज सर्टन ओर्स आर कॉन्सन्ट्रेटेड बाय द फ्रोथ फ्लोटेशन मेथड. जेव्हा काही विरघळणारे पाण्यात विरघळणारे पदार्थ किंवा तेलात सारखे पदार्थ जे असतात ते पाण्यात विरघळत तेव्हा ह्या तत्वाचा फ्रोथ म्हणजे काय एक फेसाळ पद्धत वापरून ही मेथड यूज केली जात असते. ही मेथड आहे. यामध्ये बघा आपण जो काही फ्रोथ तयार होतो तो असं बाजूला काढला जात असतो. त्याच्यात एअर सप्लाय या ठिकाणी दिला जात असतो. या एअर सप्लायमधून इथून एक विशिष्ट पाण्याचे बुडबुडे तयार करून ते फेस निर्माण केला जात असतो. त्याच्यात बबल्स तयार झाल्यानंतर वॉटर अँड द पाईन ऑइल याचं हे मिश्रण आपल्याला इथे दिसेल. एजिटेटर म्हणजे याच्यातून ते स्टरिंग होत असतं आतमध्ये. स्टरिंग होणे आणि ते पाठवणे आणि जो गँग्यू असेल तो या दिशेने बाहेर काढला जात असतो. आणि फ्रोथमधून काय केलं जात असतं सल्फाईड ओर हे वरती तरंगायला लागतं फेसमुळे आणि ते बाजूला केले जात असतं. तर या मेथडमधून आपल्याला सल्फाईड ओर्स बाजूला करण्याची पद्धती वापरली जाते. द ग्राउंड ओर इज फायनली ग्राउंड ओर इज पुट इन द बिग टँक containing the ample amount of the water. Certain vegetable oils such as the pine oil, eucalyptus oil म्हणजे निलगिरीचं तेल किंवा पाईनचं तेल याचा वापर करून हे आणि पाणी यामुळे तिथे पाण्यामध्ये फेस निर्माण होतो. इज ॲडेड इन द वॉटर, युकॅलिप्टस ऑइल अँड द पाईन ऑइल किंवा कोणतंही ते पाण्यामध्ये मिक्स केलं जातं फॉर द फॉर्मेशन ऑफ द फ्रोथ. The pressurized air is blown through the water. There is an agitator rotating around the axis of the center of the flotation tank. The agitator is used as per requirement. The bubbles are formed due to the blown air due to agitation. A foam is formed from the oil. The oil and the water bubbles together due to the agitating. This foam rises the separation of the water and float. That is why this method is called as a flotation process. आता ते जे एजिटेटर्स असतात त्याच्यातून हाय प्रेशरचा हवा सोडली जाते आणि या तेलामुळे इथे बबल्स निर्माण होतात. त्या बबल्सचा चिटकून तो फेस तयार होतो. अनेक बबल्स एकत्र त्या फेसमुळे काय होतं की त्या पाण्याच्या बुडबुड्यांना ते सल्फाईडचे ओर चिटकून हे बाजूला होतात ॲटोमॅटिकली. आणि जे गँग्यू असेल तो गँग्यू हा जड असेल किंवा काय असेल तो बाजूला होत असतो. आणि मात्र त्या फ्रोथमध्ये द पार्टिकल्स ऑफ सर्टन सल्फाईड ओर फ्लोट विथ द फोम ऑन द वॉटर.
as they preferentially get weighted by the oil. For example, this method is used for the concentration of zinc blend ZNS म्हणतात त्याला, आणि कॉपर पायराइट्स. लक्षात घ्या, ह्या मुद्द्यांना इथे आपल्याला पुस्तकांमध्ये दिलेले आहेत. झिंक ब्लेंड आणि कॉपर पायराइट्स नावाचे जे आहेत CuFeS2. तर असेही प्रश्न विचारले जात असतात की झिंक ब्लेंड आणि कॉपर पायराइट्स कसे वेगळे केले जात असतात, असा एका वाक्याचा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर जी आपली मेथड आहे ती म्हणजे लिचिंग मेथड लास्ट, की ज्यात आपल्याला कॉन्सन्ट्रेशन ऑफ जे ओर आहे ते करायचं आहे. The first step of the extraction of the metal, aluminum, gold, silver from the ore is method of the leaching. In this method, ore is soaked in a certain solution for a long time. त्याच्यात भिजवून ठेवलं जात असतं अनेक म्हणजे कालावधीपर्यंत. The ore dissolved in the solution due to the specific chemical reaction. The gangue, however, does not react and therefore does not dissolve in the solution so that it can be separated. Concentration of bauxite, the aluminum ore, is done by leaching method. आता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बॉक्साईटचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईट पासून आपल्याला ॲल्युमिनियम मिळवता येतो, धातू. ते मिळवण्यासाठी त्याला भिजवून ठेवलं जात असतं, त्याला लिचिंग असं म्हणतात. There the bauxite is soaked in aqueous NaOH solution and aqueous Na2CO3, which dissolve the main ingredient alumina in it. यामध्ये आपण ज्याला कॉस्टिक सोडा असं म्हणतो, NaOH म्हणजे काय, कॉस्टिक सोडा. त्या सोड्यामध्ये किंवा Na2CO3 यामध्ये हे दोन्ही जे द्रावणामध्ये ते भिजवलं जात असतं. भिजवल्यानंतर त्याच्यापासून ॲल्युमिनियम मिळतं. ॲल्युमिनियम मिळाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यापासून सेपरेट केलं जात असतं ॲल्युमिनियममध्ये. कारण ही संपूर्ण प्रोसेस जी आहे, या प्रोसेसला आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ द बॉक्साईट ओर जी आपण ॲल्युमिनियममध्ये एका मेटलमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपण ह्या 4 मेथड्स आपण बघितलेल्या आहेत. ह्या तुम्ही लिहून काढा. त्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण पाहणार.